आज ना मला मार्केटमध्ये अशी मस्त ताजी ताजी हिरवी वांगी मिळाली आणि बरेच दिवसापासून काहीतरी झणझणीत गावरान स्टाईलचं खाण्याची इच्छा होत होती आणि म्हणूनच आज मी करणार आहे हिरव्या मसाल्यातली खारी वांगी. आपण सुरुवात करूया. इथे मी 6 हिरवी वांगी घेतलेली आहेत. त्याचे हे जे देठ आहेत तो वरचा देठ मी कापून टाकलेला आहे आणि हा अर्धा देठ इथे ठेवलेला आहे. आता या वांग्याचे आपण 4 तुकडे करून घेणार आहोत. अशा प्रकारे ही मध्ये चिरायची आहेत वांगी आणि 4 भाग करून घ्यायचे आहेत आणि ही वांगी पाण्यात टाकायची आहेत, नाहीतर ती काळी पडतील. आता इथे मी हिरवी वांगी घेतलेली आहेत, पण तुम्ही जर का साधी आपली काटेरी वांगी असतात ना, जी पर्पल कलरची, ती घेतली तरी सुद्धा चालू शकेल. वांगी पाण्यात बुडवून ठेवलेली आहेत. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे साधारण 1 कपभर कोथिंबीर घेतलेली आहे. 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट मिरच्या मी घेतल्या आहेत. आता तुम्हाला जर कमी तिखट आवडत असेल तर थोड्याशा मिरच्यांचं प्रमाण कमी करा. 10-12 लसणाच्या पाकळ्या. त्यानंतर ह्याच्यात 1 टीस्पून जिरं घालायचं आणि अर्धी वाटी सुकं किसलेलं खोबरं आणि आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आता हे शक्यतो सुकं वाटायचंय. जर गरज वाटली तर 2-3 चमचे पाणी घालून वाटून घेऊ शकता. हे वाटण झालेलं आहे. जरासं जाडसरच असं वाटून घेतलेलं आहे. 1 मोठा चमचा भाजलेले तीळ, अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा साखर आणि 1 कपभर जाडसर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. वांग्याच्या भाजीला थोडंसं गोड आपल्याला घालावंच लागतं, त्याने त्या भाजीची चव आणखी वाढते. ही वांगी आपण पाण्यात भिजत ठेवली होती. पाण्यात भिजवल्यामुळे ही वांगी अशी ओपन होतात, बघू शकता तुम्ही, आणि मग आपल्याला भरायला खूप सोपं जातं. तर हा आपला जो मसाला आहे तो वांग्यात भरून घ्यायचा आहे. छान खालपर्यंत असा हा मसाला भरून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे सगळी वांगी भरून घ्यायची. खाऱ्या वांग्याची सगळी पूर्वतयारी झालेली आहे. आता वांगी आपण फोडणीला घालायची आहेत. त्यासाठी सगळ्यात आधी मी पॅनमध्ये 3 टेबलस्पून एवढे तेल घेणार आहे. गॅस ऑन करूया. आता ह्याच्यात 1 टीस्पून राई घालायची. राई चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर पाव चमचा मेथी दाणे, 15-20 कढीपत्त्याची पानं, 1 छोटा चमचा जिरं आणि आता इथे अर्धा टीस्पून हिंग घालायचं आहे. ही जी भरलेली वांगी आहेत ती एक एक करून आपण ह्याच्यात ठेवूया. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं वाफ घेऊया. 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. आपण उघडून पाहूया. बघू शकता ही वांगी थोडीशी मऊ झालेली आहेत, पण पूर्ण शिजलेली नाही आहेत. आता ह्या स्टेजला ह्याच्यात आपण उरलेला जो मसाला आहे तो घालून घ्यायचा. आता ह्याच्यात आपण थोडंसं गरम पाणी घालायचं आणि झाकण ठेवून ही वांगी पूर्ण शिजवून घ्यायची. आपण चेक करूया. मस्त अशी वांगी शिजलेली आहेत. आता ह्याच्यात तुम्हाला ग्रेव्ही जर जास्त हवी असेल तर तुम्ही थोडंसं पाणी घाला, पण ही अशीच खूप छान लागतात. आता आपण हे सर्व करून घेऊया. बघू शकता रंगही खूप सुंदर आलेला आहे आणि वांगी सुद्धा छान शिजलेली आहेत. मस्त अशी गरमागरम झणझणीत हिरव्या वाटणाची खारी वांगी तयार आहेत. ही तुम्ही अगदी भात, चपाती किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर तुम्ही नक्की करून पाहायची आहेत. कशी झाली आहेत ते आम्हाला कळवायचं सुद्धा आहे. आणि अशाच प्रकारची एखादी गावरान रेसिपी जर तुम्हाला पाहायची असेल तर कॉमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात.